सावंतवाडी तालुका पत्रकार संघाच्या माध्यमातून बुधवारी वृत्तपत्र विक्रेता दिनाच्या निमित्तानं शहरातील वृत्तपत्र विक्रेत्यांना सन्मानित करण्यात आलं। यावेळी व्यासपीठावरती कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार वसंत उर्फ अण्णा केसरकर, प्रमुख अतिथी विक्रांत सावंत, ज्येष्ठ वृत्तपत्र विक्रेते अनंत माधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेंद्र खंदरकर, ज्येष्ठ संपादक गजानन नाईक, जिल्हा पत्रकार संघाचे खजिनदार ॲडव्होकेट संतोष सावंत व तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष सचिन रेडकर आदी उपस्थित होते। यावेळी वृत्तपत्र विक्रेता म्हणून सेवा देणारे 85 वर्षांचे ज्येष्ठ विक्रेते अनंत माधव यांचा विशेष सन्मान करण्यात आला। तसंच वृत्तपत्र विक्रेते अरुण वजे, प्रकाश केसरकर, बंड्या सावंत, उमेश सावंत, विनायक आरोलकर, रंजन बांदेकर, इब्राहिम शेख, सुभाष बांदेकर, आशा पेडणेकर, नुरजा खतीब, दीपक गावकर, राघवेंद्र सावंत, दीनानाथ वाडकर, सचिन गोवेकर यांना सन्मानित करण्यात आलं। तसंच सावंतवाडी तालुका पत्रकार संघाच्या माध्यमातून शिक्षण प्रसारक मंडळाचे नवनिर्वाचित अध्यक्ष विक्रांत सावंत यांचा विशेष सत्कार करण्यात आला। यावेळी ज्येष्ठ पत्रकार शिवप्रसाद देसाई, सीताराम गावडे, विजय देसाई, संतोष सावंत, शिक्षण प्रसारक मंडळाचे स्कूल कमिटी अध्यक्ष अमोल सावंत, महेश कानोलकर, पत्रकार संघाचे अध्यक्ष सचिन रेडकर, मोहन जाधव, हर्षवर्धन धारणकर, हेमंत मराठे, रमेश बोंद्रे, विनायक गावत, राजू तावडे, दीपक गावकर, सचिन मांजरेकर, अशफाक शेख, प्राध्यापक रुपेश पाटील आदी उपस्थित होते। मी माझं सौभाग्य आहे या 6 तारखेला मानटकरवाडा माझगाव इथे माझा सत्कार आमचे ज्येष्ठ अनंत माधव साहेबांनी केला आणि आज माझं सौभाग्य आहे आज पाटेकरांच्या भूमीत माझ्या हाताने 50% आणि 50% केसरकर साहेब हाताने मला ते जमे ना एवढं ज्येष्ठाचं मी सत्कार करणं बरोबर नाही, हे सौभाग्य मी मानतो। आणि खरोखर आपल्यासारखे हे सर्व लोक आहेत तिथे सोपं नसतं सकाळी इतक्या पहाटे उठून तिथे जाणं, पण हे सगळं करत असताना त्यांना लागेल ती मदत ही तुम्हाला पत्रकार संघाला आणि बाकी सर्वांनाही आम्ही करत राहू हा तुम्हाला शब्द देतो या व्यासपीठावरनं। आणि परत एकदा जात असताना आपण सगळे जरी इथे असाल तरी तुमच्या पाठीशी एक परिवार म्हणून शिक्षण प्रसारक मंडळाचे आमचे इकडे शाळा समितीचे अध्यक्ष अमोल सावंत साहेब सुद्धा आहेत, त्यांच्या माध्यमातून सुद्धा आम्ही तुम्हाला शब्द देतो की प्रसारक मंडळ म्हणून सुद्धा शिक्षण प्रसारक मंडळ म्हणून सुद्धा आणि माझगाववासी म्हणून सुद्धा आम्ही जेव्हा सर्वांना पाहतो तेव्हा मला तुम्हा सर्वांचा अभिमान वाटतो। आणि आम्ही या दोन्ही संस्थेच्या वतीने भाईसाहेब साहेब प्रतिष्ठानच्या वतीने काहीही तुम्हाला जी मदत लागेल ती करण्यासाठी आम्ही नेहमीच तत्पर आहोत।